दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस युवा नेते जयदीप दादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जेडी मित्र परिवार. नमस्कार, मी विजस ठोंबरे. वज्रधारी सुपरफास्ट मध्ये घेऊयात महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. सांगली जिल्ह्यात लॉकडाऊनचा कोणताही विचार नाही, जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात लॉकडाऊन करण्याच्या अफवा काही समाज विघातक प्रवृत्तींकडून पसरवल्या जात आहेत. याची दखल घेऊन जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी जिल्ह्यात पुन्हा लॉकडाऊन करण्याचा सध्या कोणताही विचार नसून याबद्दल प्रशासन स्तरावर कोणतीही चर्चा नाही. प्रशासन सर्व परिस्थितीवर बारकाईने नजर ठेवून आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, विनाकारण पॅनिक होऊ नये, तसेच जीवनावश्यक वस्तूंचा अनावश्यक साठा करू नये असे सांगितले आहे. जिल्हा प्रशासनामार्फत जी आपल्याकडे वाढती रुग्ण संख्या दिसते, काही गेल्या 2-3 दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये काही रुग्ण संख्या वाढ झालेली दिसते, त्या अनुषंगाने सर्व लोकांना एक आव्हान आहे की आपले जे बेसिक नियम जे आहेत, की जसे मास्क घालणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे, कुठे एका ठिकाणी गर्दी होणार नाही, या पर्सनल हायजीन पाळणे, या नियमांचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी स्वतंत्रपणे आता वेगळा सध्या लॉकडाऊन करण्याचा अजून प्रशासनाचा मानस नाही आहे, परंतु परिस्थिती आम्ही पाहतो आहे, म्हणजे तपासतो आहोत. लोकांनी जर सहकार्य केलं आणि सर्व नियमांचं पालन झालं, त्यामुळे जर आपल्याकडे संसर्ग जो आहे तो आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकलो, तर भविष्यात देखील मला असं वाटतं की लॉकडाऊनची कोणती आवश्यकता आपल्याला पडणार नाही ॲडिशनल लॉकडाऊनची. परंतु त्यासाठी सर्व लोकांना आव्हान आहे की आपण सहकार्य करावं आणि सर्व जे नियम आहेत आपले सोशल डिस्टन्सिंगचे, त्याचं तंतोतंत आपण सगळ्यांनी पालन करावं. सहा तारखेला भाजपचे भीक मागो आंदोलन, चंद्रशेखर बावनकुळे. राज्य सरकारने सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीला मिळालेला सरकारी निधी परत मागविला आहे. या विरोधात भाजप 6 तारखेला नागपुरात भीक मागो आंदोलन करणार आहे. 6 तारखेला भाजपचे कार्यकर्ते गावागावात फिरून कटोऱ्यात सरकारसाठी पैशाची भीक मागतील. निधी परत मागितल्यामुळे ग्रामीण भागाचा विकास थांबला असून राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच हे घडलं. त्यामुळे नगरपालिकेतील निधी परत मागणारा सरकारी आदेश रद्द करावा यासाठी हे आंदोलन केलं जाणार आहे, अशी माहिती भाजपचे प्रदेश महामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. खिलाडी अक्षय कुमार यांच्या नाशिक दौऱ्याची चौकशी होणार, पालकमंत्री छगन भुजबळ. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार हा 3 दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर येथे आला होता. कोरोनाच्या संकट काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह इतर मंत्री वाहनाने प्रवास करीत आहेत, मात्र अक्षय कुमार यांना हेलिकॉप्टर उतरवण्याची परवानगी कोणी दिली? हॉटेल रिसॉर्ट बंद असून ते या ठिकाणी कसे मुकामी थांबले? त्याचप्रमाणे ग्रामीण पोलिसाची हद्द असताना शहर पोलिसाचा बंदोबस्त कसा काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सोशल मीडियातून काही फोटो व्हायरल झाल्यानं कोरोना महामारीच्या काळात जिल्ह्याच्या सीमा बंद असताना अक्षय कुमार यांना दौऱ्यासाठी परवानगी कशी देण्यात आली, प्रशासनाला कुठलीच कल्पना नाही. जिल्ह्यात हेलिकॉप्टर लँडिंगची परवानगी जिल्हा प्रशासनामार्फत दिली जाते, मात्र या दौऱ्यात लँडिंग बाबतची परवानगी कोणी दिली याबद्दल काही अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता याबद्दल माहीत नसल्याचे सांगण्यात येत आहे, अशी माहिती पालकमंत्री छगन भुजबळ यांनी दिली. पंढरपूर मध्ये दर्शन बंद असताना विठुराया झाला लखपती. आषाढी यात्रा काळात मंदिर बंद असताना देखील गरिबांचा देव विठ्ठलाच्या चरणावर लाखोंची देणगी जमा झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 17 मार्च पासून विठ्ठल मंदिर दर्शनासाठी बंद आहे. चैत्री यात्रे पाठोपाठ आषाढी यात्राही रद्द झाली, मात्र 22 जून ते 2 जुलै या आषाढी यात्रेच्या 10 दिवसात श्री विठ्ठल चरणावर 16,15,860 रुपयांची देणगी जमा झाली आहे. मागील वर्षी जवळपास 4,41,00,000 रुपयांची देणगी जमा झाली होती, त्या प्रमाणात हा आकडा खूपच कमी आहे, मात्र दर्शन बंद असताना ही देणगी जमा झाली आहे हे विशेष आहे. यामध्ये ऑनलाईन अन्नछत्र 66,000 रुपये,
ऑनलाईन महानैवेद्य सहभाग 30,000, ऑनलाईन देणगी 3,42,712 रुपये, तर धनादेश आणि इतर माध्यमातून 11,77,148 रुपयांची देणगी जमा झाली आहे. आषाढी कालावधीमध्ये एकूण देणगी 16,12,000 झालेली आहे. त्यामध्ये अन्नक्षेत्र विभागासाठी ऑनलाईन देणगी 66,000 आलेली आहे. तिथून नैवेद्यमध्ये 30,000 आलेली आहे नैवेद्य ऑनलाईनसाठी. आणि ऑनलाईन भाविकांनी केलेले देणगी 3,42,000 आलेली आहे. तसेच देणगी जमा 11,00,000 रुपये झालेली आहे. तशी एकूण 16,12,000 रुपये झालेले आहेत. सोलापूर शहरात संचारबंदीबाबत चर्चा करून निर्णय घेणार दत्ता भरणे. सोलापूर शहरात कोरोनाचा हाहाकार माजला असल्याने शहरात काही दिवस संचारबंदी करावी असा मतप्रवाह पुढे येतोय. यावर निर्णय घेण्यासाठी आज पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीत सर्व लोकप्रतिनिधींशी चर्चा करूनच निर्णय घेणार असल्याची माहिती भरणे यांनी दिली आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. निर्भीड, निपक्ष आणि विश्वसनीय बातम्यांसाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूजला आणि प्रेस करा बेल आयकॉन.